सावंतवाडी मळगाव घाटात मंगळवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास एका इको कारचा भीषण अपघात झाला। धार्मिक सोहळा आटपून परतणाऱ्या शहरातील शिरसाट कुटुंबाची कार थेट दरीत कोसळल्याने गाडीचं मोठं नुकसान झालं। यामध्ये 7 जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे। घाटातील वळणावर समोरून येणाऱ्या वाहनाला धडक बसून चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने ही घटना घडली। दैव बलवत्तर म्हणून सुदैवाने यात मोठी हानी झाली नसली तरी झाडावरील मधमाशांनी हल्ला चढवल्याने काही जण जखमी झाले। मिळालेल्या माहितीनुसार सावंतवाडी शहरातील सालईवाडा येथील शिरसाट कुटुंब गोवा इथे एका धार्मिक कार्यक्रमासाठी गेले होते। सायंकाळी 5च्या सुमारास तेथून परतत असताना मळगाव घाटातील वळणावर 2 गाड्यांचा अपघात झाला। मळगावच्या दिशेने जाणाऱ्या कार आणि सावंतवाडीच्या दिशेने येणाऱ्या इकोच्या धडकेत इकोवरील चालकाचा ताबा सुटल्याने कार रेलिंग तोडून थेट 20 फूट खाली कोसळली। यातच झाडावर गाडी आदळल्याने गांजील माशांचं मोहोळ उठून अपघातग्रस्तांसह अनेक जण जखमी झाले। केवळ दैव बलवत्तर म्हणून जीवितहानी झाली नाही, मात्र गाडीतील प्रवाशांना गंभीर इजा झाल्या। गाडीतील रजत मंगेश शिरसाट वय 68, श्रीधर रंजन शिरसाट वय 30, जयश्री विश्वनाथ शिरसाट वय 65, हर्ष महेश शिरसाट वय 18, उमा मंगेश शिरसाट वय 56, मंगेश महेश शिरसाट वय 60, रंजन शिरसाट वय 63 हे सर्व सावंतवाडी सालेवाडा येथील 7 प्रवासी जखमी झाले। दैव बलवत्तर म्हणून त्या अपघातात बालबाल बचावले। घटनास्थळी गाडी कोसळल्यानंतर गांजील माशांनी हल्ला केल्यानं काहींना इजा पोहोचली आहे। अपघात घडल्यानंतर स्थानिक युवक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली। बचाव कार्य सुरू असताना झाडावरील मधमाशांचं पोळ चाळवलं। मधमाशांनी हल्ला चढवलेला असतानाही स्वतःच्या जीवाची पर्वा न करता मदतीला धावलेल्या युवकांनी जखमींना बाहेर काढण्याचं काम सुरूच ठेवलं। या भीषण अपघातानंतर सामाजिक कार्यकर्ते रवी जाधव, मायकल डिसोजा, विशाल बांदेकर, राजू राहुल, मनोज नार्वेकर, नारायण चव्हाण, बाळा नार्वेकर, शुभम कळसुलकर, सुधीर जडिये, सचिन हरमलकर, राजू परब, गणेश पेडणेकर आदींनी युद्ध पातळीवर मदत कार्य केलं। जखमींना 108 रुग्णवाहिकेच्या मदतीनं तातडीनं सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात अधिक उपचारासाठी दाखल करण्यात आलं। जखमींवर उपचार सुरू आहेत। अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून पंचनामा सुरू आहे। अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक लोहकरे, सुरेश पाटील, शिंगाडे, संभाजी पाटील, मोरबाळे आदी करतायत।